तिखट तडकामध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत झटपट होणारं सुक्कं चिकन। त्यासाठी इथे मी अर्धा किलो बॉयलर घेतलेले चिकन। त्याच्यामध्ये आपण आता घालूया मीठ, आले लसणाची पेस्ट, थोडीशी चिरलेली कोथिंबीर, 2 चमचे दही आहे। जे बॅचलर असतील, पटापट स्वयंपाक पाहिजे असेल तर ही रेसिपी एकदम चांगली आहे। घालूया हळद, पटकन होणारी आहे, हिंग, आणि इथे मी 2 चमचे लाल मसाला घालते। हा कमी तिखट आहे तसा। आपण हे सगळं मिक्स करून ठेवून देऊया। साधारण अर्धा तास तरी आपण हे सगळं ठेवून दिलं मिक्स करून, तोपर्यंत आपली बाकीची कामं होतात। वेळ असेल तर जास्त वेळ ठेवा, पण कमीत कमी तरी अर्धा तास आपल्याला हे ठेवायचं आहे। आणि इथे मी हे लेग पीसला अशी चीर मारून घेतली आहे सुरीने। या सुरीने अशी चीर मारली आहे म्हणजे तो मसाला त्याच्यामध्ये जाईल। आपण याला झाकून ठेवूया। इथे आपण त्याच्यासाठी लागणारा मसाला बघतोय। गॅस चालू केलाय, त्यामध्ये घालूया आपण तेल। तर इथे मसाल्यामध्ये मी थोडी कोथिंबीर घेतली आहे, थोडं आलं आहे, लसणाच्या 10-15 पाकळ्या आहेत, एक कांदा आहे, थोडंसं 2 चमचे ओलं खोबरं आणि 2 चमचे सुकं खोबरं आहे। तेलामध्ये पहिले कांदा परतून घेऊया। पण दही घातले म्हणून टोमॅटो घालत नाही आहे। तुमच्याकडे जर दही नसेल तर तुम्ही टोमॅटोचा पण वापर करू शकता। इथे कांदा आपला छान परततोय, त्यामध्ये आपण घालू लसूण, आलं, इथे थोडंसं सुकं खोबरं आहे। पण जनरली ओलं खोबरं वापरलं ना की भाजी थोडी गुळचट होते, म्हणून थोडंसं सुकं खोबरं वापरायचं म्हणजे जरा दोन्ही बॅलन्स होतो त्याला, सुकं आणि ओल्याचा। आपल्याला हे थोडंसं लालसर होईपर्यंत परतून घ्यायचंय। तुम्ही हे कच्चं जरी वाटलं तर फक्त मसाला परतताना थोडंसं तुम्हाला जास्त परतून घ्यावं लागेल। घाई असेल तर नुसतं कच्चं वाटून घेतलं मिक्सरमध्ये आणि मग डायरेक्ट फोडणीला घालताना परतलं तरी चालेल। आपला मसाला वाटेपर्यंत चिकन पण छान मुरतंय। आपला मसाला गार झालाय, पण आता वाटून घेऊया। इथे आपण गॅसवर कढई ठेवली आहे। आता आपण चिकनला फोडणी देऊया। आपला अर्धा पाऊण तास झालेला आहे। मसाला पण आपण वाटून घेतला। तेल तापले, त्यामध्ये आपण घालूया 2 तमालपत्र, एक छोटासा दालचिनीचा तुकडा आहे आणि सुगंध छान येतो, 2 मसाला वेलची आहे। आपण यामध्ये घालू हे जे आपण वाटण केलेलं आहे ते वाटण घालूया। घालूया 2 चमचे धन्याची पूड, 1 चमचा जिराची पूड। आपण थोडं चिकनला हळद लावली होती, थोडीशी इथे घालतोय। अर्धा चमचा गरम मसाला, इथे आपला घरगुती 1 चमचा मसाला आहे। आपण चांगलं मिक्स करून घेऊया। बॉयलर चिकन आहे त्यामुळे त्याला शिजायला काही वेळ लागत नाही जास्त, लगेच शिजतं। आणि जर अगदीच घाई असेल तर तुम्ही हे कुकरमध्ये पण करू शकता। आपल्याला हा मसाला चांगला परतून घ्यायचा।
आपल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत परतायचं आहे. परत झाकण ठेवते. आपलं मसाल्याला छान तेल सुटलंय तर आपण घालूया चिकन. आपण यामध्ये घालतोय चिकन मसाला. आपण बॅचलर साठी म्हणतोय आणि त्यांच्याकडे एवढा घरामध्ये नसतो घरगुती मसाला, म्हणून हा चिकन मसाला वापरलाय. आपण हे चांगलं गॅस थोडा मोठा करू. आपलं हे जे मसाल्याचं पाणी आहे ते पण आपण धुवून घालतोय याच्यामध्ये. हे जे आपण पाणी घालणार आहोत हे मी थोडंसं गरम करून मग घालते. आपण तोपर्यंत ह्याला झाकण ठेवूया. गॅस थोडा सिम करते आणि आपण हे पाणी गरम करून मग घालूया. आपण बाजूला गरम करायला ठेवलंय पाणी. आपण त्याच्यामध्ये थोडं गरम पाणी घालूया. आपण याच्यामध्ये हे जे गरम करायला ठेवलं तो पाणी ते आपण घालतोय. आता आपण एवढं सगळं घालून देणार आहोत आणि आपलं चिकन पूर्ण शिजेल त्याच्यात. आपलं इथे सुकं चिकन तयार झालंय. गॅस बंद केलेला आहे. आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. आपण कोथिंबीर घालूया. इथे आपलं झटपट होणारं सुकं चिकन तयार झालेलं आहे. याला काही मसाल्याची जास्ती गरज नाही आहे. तुम्ही हे नक्की करून बघा. पटकन होणारी रेसिपी आहे. तसंच ही मित्रमैत्रिणींना शेअर करा. तिखट तडक्याला लाईक करा, सबस्क्राईब करा. परत आपण भेटू अशाच एका छानशा रेसिपी बरोबर. धन्यवाद.